आज सर्वत्र लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन जोरदार पद्धतीने होत आहे। अतिशय उत्साहात व विधिवत पद्धतीने ठिकठिकाणी गणरायाची प्रतिष्ठापना केली जात आहे। प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पांचे आगमन झाले असून विधिवत पूजा करून प्रत्येकानेच आपापल्या घरी गणरायाची प्रतिष्ठापना केली आहे। या दरम्यान राज्याचे कृषिमंत्री नामदार धनंजय मुंडे यांनीही आपल्या घरी गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना केली आहे। नामदार धनंजय मुंडे यांच्या पंढरी या परळीतील निवासस्थानी सहकुटुंब विधिवत पूजा करत धनंजय मुंडे यांनी गणरायाची प्रतिष्ठापना केली। यावेळी त्यांच्या समवेत त्यांच्या सुविद्य पत्नी सौराजश्रीताई मुंडे यांच्यासह मातोश्री रुक्मिणीबाई मुंडे व सहकुटुंब उपस्थित होते। त्याचबरोबर धनंजय मुंडे अध्यक्ष असलेल्या नाथ प्रतिष्ठानच्या वतीने यावर्षी दुष्काळ सदृश्य परिस्थितीमुळे साधेपणाने गणेशोत्सव साजरा केला जात आहे। या गणरायाची स्थापना ही धनंजय मुंडे यांचे संपर्क कार्यालय असलेल्या जगमित्र कार्यालयात करण्यात आली। यावेळी धनंजय मुंडे यांच्या हस्ते सपत्नीक बाप्पांची पूजा करून प्रतिष्ठापना करण्यात आली। या प्रसंगी नाथ प्रतिष्ठानचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते। यावेळी बोलताना नामदार धनंजय मुंडे यांनी सांगितले की आज दुष्काळ सदृश्य परिस्थिती आली आहे, शेतकरी व बळीराजा अडचणीत सापडलेला आहे। अशा प्रसंगात आपल्या घरी श्रींचे आगमन झाले आहे। गणराया हा विघ्नहर्ता व सुखकर्ता असून सर्वांची विघ्ने दूर करणारा आहे, त्यामुळे दुष्काळ सदृश्य परिस्थिती निघून जावो व बळीराजा सुखी समाधानी हो अशा प्रकारचे साकडे आपण श्री गणराया चरणी घातले असल्याचे धनंजय मुंडे यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना सांगितले। आज गणरायाच्या आगमना प्रीत्यर्थ महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो। आज विघ्नहर्त्याचं आगमन प्रत्येकाच्या घरी या ठिकाणी झालं आहे। अतिशय उत्साहात आपण सर्वांनी विघ्नहर्त्याचं स्वागत केलं आहे, पण तरीही महाराष्ट्राच्या जनतेवर, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावर फार मोठं दुष्काळाचं विघ्न आहे। आज विघ्नहर्त्याची स्थापना करत असताना, पूजा अर्चा करत असताना या विघ्नहर्त्याकडे एवढंच साकडं घातलं की या महाराष्ट्राच्या जनतेवरचं, महाराष्ट्राच्या शेतकऱ्याच्या जीवनावर जे विघ्न आलं आहे दुष्काळाचं, ते विघ्नहर्त्याने लवकरात लवकर दूर करावं। आणि याच गणरायाला आपण सुखकर्ता दुःखहर्ता म्हणून ओळखतो। याच गणरायानं महाराष्ट्रातल्या तमाम 12.5 कोटी जनतेच्या जीवनात सुखकर्ता दुःखहर्ता म्हणून यावं आणि पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेमध्ये एक आनंदाचं, उत्साहाचं वातावरण या सुखकर्ता दुःखहर्त्यांनी आणावं, हीच प्रार्थना या ठिकाणी केली आहे। नाथ प्रतिष्ठानच्या वतीनं सबंध देशभर नावाजलेला परळी वैद्यनाथ महोत्सव या ठिकाणी आपण साजरा करतो। सलग 10 दिवस या महोत्सव अतिशय उत्साहात, आनंदात या ठिकाणी साजरा करतो, पण यावर्षी नाथ प्रतिष्ठानी हा महोत्सव रद्द केला आणि निर्णय घेतला की अशा दुष्काळाच्या, अडचणीच्या, असंख्य विघ्न असताना
आपण असा महोत्सव साजरा करणं हे उचित नाही आणि कधीही कुठलाही महोत्सव हा उत्साहाने साजरायचा करायचा म्हणलं तर हा प्रामाणिकपणाने सामान्य माणसाच्या जीवनामध्ये उत्साह असला पाहिजे आणि तो उत्साह या दुष्काळाच्या कारणामुळं सामान्य जनतेमध्ये आणि आम्हालासुद्धा कुणालाही या ठिकाणी दिसत नाही. त्यामुळं आम्ही हा महोत्सव या ठिकाणी यावर्षीचा रद्द करायचा ठरवलं आणि अतिशय साध्या पद्धतीनं आज या विघ्नहर्त्याची सुखकर्त्याची दुःखकर्त्याची स्थापना याच नाथप्रतिष्ठानचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये अतिशय साध्या पद्धतीने या ठिकाणी केली आणि तिथंही या ठिकाणी सामी साकडं की घातलं आहे की लवकर या महाराष्ट्रावरची सर्व विघ्न हे या गणरायानं विघ्नहर्त्याने दूर करावीत आणि महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या जीवनात सुखकर्ता आणि दुःखहर्ता म्हणून या ठिकाणी त्यांनी यावं.